नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांचे माझे YouTube चॅनल डिजिटल ॲग्रो अकॅडमी वरती मनपूर्वक स्वागत करतो। आपणा सर्वांसाठी पुन्हा एकदा एक नवीन शेती विषयक माहिती आजच्या व्हिडिओ मध्ये घेऊन आलोय, जी की असेल आपली सोयाबीन पिकाविषयी। सोयाबीन पिकामध्ये असं कुठलं वाण आहे जे वापरलं की आपल्याला ते जास्तीत जास्त उत्पन्न देऊन जाईल? आता जनरली आपण बघतो अनेक शेतकरी महाराष्ट्रातील, मुख्यतः विदर्भ मराठवाड्यातील शेतकरी जे आहेत, फुले संगम, फुले अग्रणी अशा प्रकारचे जे चालत आलेले वाण आहेत त्या वाणांचा उपयोग करतात आणि चांगले वाण आहेत, अतिशय चांगले वाण आहेत। फुले संगम सुद्धा चांगलं वाण आहे, चांगलं उत्पन्न देतं। परंतु याच्यापेक्षा कोणतं असं वाण आहे का की जे आपल्याला आणखीन जास्त उत्पन्न देऊन जाईल? तर हो, आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये तेच वाण मी तुम्हाला या ठिकाणी आज सुचवणार आहे। तर ते वाण कोणतं, नेमकं त्या वाणाचे फायदे काय, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी समजून सांगणार आहे। तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये हे वाण वापरू शकाल आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकाल। आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील। चला तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया। तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये जे वाण मी तुम्हाला आज सुचवणार आहे ते म्हणजे MAUS 612। MAUS 612 हे अत्यंत चांगलं वाण आहे। हे जे वाण आहे हे मराठवाडा कृषी विद्यापीठाने जे आहे हे डेव्हलप केलेलं वाण आहे। मराठवाडा कृषी विद्यापीठातनं ह्या वाणाची जी आहे ती वाणाची निर्मिती झालेली आहे। अत्यंत चांगलं वाण आणि जास्तीत जास्त उत्पन्न देऊन जाणारं वाण हे आहे शेतकरी मित्रांनो MAUS 612। MAUS 612 हे वाण तुम्ही नक्की यावेळेस वापरून बघा, तुम्हाला अत्यंत चांगला रिझल्ट भेटेल। बाकी वाणांपेक्षा तुम्हाला अत्यंत चांगलं त्याच्यामध्ये उत्पन्न हे वाण देऊन जाईल। आता त्या ठिकाणी आपण बघणार आहे या वाणाची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत। तर शेतकरी मित्रांनो, हे वाण काय आहे की या वाणाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी शेंगांचं प्रमाण असतं। सुरुवातीला काय होतं, आपण हे वाण पेरतो, त्याच्यानंतर जे आहे या वाणाची खासियत मध्ये झाडाला जास्तीत जास्त फांद्या या वाणामध्ये फुटतात आणि जास्तीत जास्त फांद्या फुटल्या म्हणजे फुलांची संख्या जास्त आणि शेंगांची संख्या जास्त। तर चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी शेंगांची संख्या या वाणामध्ये असती आणि ज्या शेंगा असतात त्याच्या वरचं जे टर्फल असतं ते टर्फल जाड असतं, हार्ड कोटिंग असतं। याचं जाड टर्फल असल्याचा फायदा नेमका काय आहे? आता मराठवाडा आणि विदर्भामध्ये काढणीच्या वेळेस म्हणजेच की हार्वेस्टिंगच्या वेळेस, सोयाबीनची जेव्हा हार्वेस्टिंग होती त्यावेळेस हे जे जाड कोटिंग असतं, जाड ते टर्फल असतं, ते आपल्याला कामी पडतं। ते कसं? कारण की जेव्हा आपण हार्वेस्टिंगवर आपलं पीक येतं, सोयाबीन येतं, काढणीवरती येतं, तेव्हा अनेक भागामध्ये आपण बघतो की पाऊस असतो, पावसाचं प्रमाण असतो, पाऊस बरसत असतो, त्यावेळेस काय होतं, अशा वेळेस शेंगांमधले जे दाणे असतात त्यांना कोंब फुटतात, त्यांना जे आहे मोड येतात आणि त्याच्यामुळे आपलं पीक जे आहे ते खराब होऊन जातं किंवा परिणामी अनेक वेळेस काय असतं की दाणे खाली गळून पडतात। मात्र या वाणामध्ये तसं होणार नाही। ह्या वाणाचं जे शेंगांचं टर्फल आहे ते जाड असल्यामुळं याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात जाणार नाही आणि त्या दाण्यांना जे आहे ते मोड येणार नाही किंवा ते दाणे गळून पडणार नाही। नाहीतर आपण अनेक वेळा मराठवाडा किंवा विदर्भामध्ये ही सिच्युएशन बघतो की काढणीच्या वेळेस ऊन खूप जास्त असतं, उन्हामुळे काय होतं, ते शेंगा अशा फुटतात आणि शेंगा फुटल्या की दाणे खाली पडतात आणि परिणामी त्याचं आपलं नुकसान होतं। तर या ज्या वाण सांगितलंय मी तुम्हाला MAUS 612 या वाणामध्ये तसं नाही, शेंगा तुमचे फुटणार नाहीत, तर टर्फल जाळ असल्यामुळं, कोटिंग जाळ असल्यामुळं त्याचा तुम्हाला तो फायदा होणार आहे आणि दाण्यांची साईज सुद्धा त्यामध्ये मोठी राहते। हे याचं त्या ठिकाणी वैशिष्ट्य आहे। दुसरं वैशिष्ट्य असं शेतकरी मित्रांनो की विद्यापीठाने सांगितल्याप्रमाणे, जे मराठवाडा कृषी विद्यापीठाने जे ही डेव्हलप केलेली आहे व्हेरायटी, तर कृषी विद्यापीठाने सांगितल्याप्रमाणे हेक्टरी याचं उत्पन्न जे आहे ते 20 ते 25 क्विंटल आपण घेऊ शकतो हेक्टरला, एका हेक्टरला। परंतु मराठवाडा किंवा विदर्भातले अनेक शेतकरी जे आहेत या ज्या वाणाचा उत्पन्न आहे, अनेक वाणा या MAUS 612 अनेक वेळेस जे आहे 14 ते 15 क्विंटल एकराला सुद्धा काढतायत। तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चांगल्या प्रकारे नियोजन केले शेतीचे, चांगल्या प्रकारे त्याला पाणी दिलं किंवा चांगल्या प्रकारे पाणी व्यवस्थापन केलं, खत व्यवस्थापन केलं, तर तुम्ही सुद्धा तुमच्या सोयाबीन पिकाचे चांगल्यात चांगले त्या ठिकाणी उत्पन्न काढू शकता। आणि नंतरचं याचं वैशिष्ट्य असं की शेतकरी मित्रांनो, आपण बघतो की अनेक ज्या व्हेरायटी असतात, अनेक जे वाण असतात ते साधारणतः आपल्याला 110 दिवसात निघून येतात, 120 दिवसात, 135 दिवसात। परंतु हे जे MAUS 612 हे जे वाण आहे हे तुम्हाला 95 ते 98 दिवसामध्येच निघून येतं, 95 ते 98 दिवसात तुमचं हे वाण जे आहे हे वाण निघून येतं। त्यामुळे ही एक अर्ली व्हेरायटी आहे, लवकर निघून येणारी व्हेरायटी आहे। आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता हे
आपण हे जे वाण आहे MAUS हे टोकन पद्धतीने सुद्धा लावू शकतो, साध्या पेरणीच्या पद्धतीने सुद्धा लावू शकतो, तर अशा प्रकारे आपण कुठल्या पण पद्धतीने याचा वापर करू शकतो। जर टोकन पद्धतीने लावलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला एकराला जे आहे 10 ते 12 किलो जे आहे ते बियाणं लागेल, आणि जर तुम्ही साध्या पेरणी पद्धतीने लावलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला 20 ते 22 किलो लागेल। अशा प्रकारचं त्याचा जो आहे तो सीड रेट राहील, म्हणजेच की एकराला तेवढं तुम्हाला बियाणं लागेल। तर अशा प्रकारे MAUS या बियाणांची या ठिकाणी मी तुम्हाला सर्व वैशिष्ट्य या ठिकाणी सांगितलेले आहेत। तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला नक्की सुचवेल की यावेळेस तुम्ही पेरणी करत असताना MAUS 612 या बियाणांचा वापर करा। नक्कीच तुम्हाला चांगला त्या ठिकाणी रिझल्ट दिसून येईल, तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊन जाईल आणि तुमचं पीक सुद्धा तुम्हाला भरघोस येईल। तर शेतकरी मित्रांनो, हीच होती आपली आजची माहिती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली। याच्यामध्ये काही डाऊट्स असतील, काही डिफिकल्टी असतील, काही तुम्हाला प्रश्न पडले असतील तर ते सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा, त्याचा तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी रिप्लाय दिला जाईल। आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्याप्रमाणेच त्यांना सुद्धा ही माहिती मिळाली पाहिजे आणि त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे। तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण पूर्ण तुम्हाला सोयाबीन व्यवस्थापन, कपाशी व्यवस्थापन संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवरती माझ्याद्वारे तुम्हाला बघायला मिळणार आहे। तर शेतकरी मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासोबत, एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत। तोपर्यंत मी इथंच थांबतोय, धन्यवाद।